राजकारण विकासाचं की लोकप्रतिनिधींच्या फायद्याचं? राजकारण सामान्यांसाठी की राजकीय फायद्यासाठी? कॉन्ट्रॅक्टरच्या की गावच्या भल्यासाठी? ऐकूया तुमच्याच गावच्या राजकारण्यांकडून आमने सामने. पहा फक्त कोकण साद लाईव्हवर. 10 वर्ष नगरपंचायतीची सत्ता त्यांच्याच ताब्यात आहे. केंद्रात सरकार 10 वर्ष त्यांचंच आहे आणि हे उलट चोराच्या उलट्या बोंबा असा प्रकार आहे. त्यावेळेला सुद्धा ते सत्तेत होतेच ना, बरोबर हातात हात घालून होतेच ना. म्हणजे तेही आहेत का चोराच्या उलट्या बोंबा मारायचं? त्यांचंच कारण आहे ना. आता सर्वात जास्त धरण हे वैभव तालुक्यामध्ये आहे, पण आज ही गावं पाण्याने वंचित आहेत. ज्या कातळावरती गवतही उगवत नाही त्या ठिकाणी निव्वळ आपल्याला विरोध करायचा आहे म्हणून विरोध करायचा. आमचं सरकार केंद्रामध्ये आलं, राज्यामध्ये पुनश्च आलं तर या ठिकाणी नाणार सारखा प्रकल्प हा होणारच. नाणार हा विनाशकारी प्रकल्प सिंधुदुर्गात होऊ देणार नाही. वाटेल ते होऊ देत, म्हणजे सत्तेत आले ते आम्ही होऊ देणार नाहीत. उद्योगधंदे येताना तिथल्या स्थानिकांचा विचार केला पाहिजे आणि तो त्या मुलांपर्यंत जायला पाहिजे उद्योग, तर त्याचा काहीतरी बेनिफिट होईल. पुढच्या 5 वर्षात विकास करायचा झाला तर सर्वांनी एकमेकांनी आधी एकमेकाची उणी काढणं बंद केलं पाहिजे. सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. नमस्कार, मी देवयानी वरसकर. वैभववाडी तालुक्यामध्ये मी आलेली आहे आणि संभाजी चौकामध्ये मी आता उभी आहे. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साद लाईव्ह आयोजित या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या वरती आधारित आपण आजपासून एक वेगळी सिरीज सुरू करतोय आणि ती आहे आमने सामने. निश्चितच आमने सामने हे जरी नाव असलं तरी यामध्ये आपण या मतदारसंघामध्ये जी झालेली विकास कामं आहेत त्याबद्दलच चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेसाठी या वैभववाडी तालुक्यातले जे कोणी मान्यवर पक्षीय प्रतिनिधी आहेत, पुढारी आहेत, त्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. त्यांच्याकडून निश्चितच आपण जाणून घेणार आहोत वैभववाडीचा विकास किती झाला आणि पुढच्या 5 वर्षात विकासाच्या काय अपेक्षा आहेत. माझ्याबरोबर आता आहे आमचा वैभववाडी तालुका प्रतिनिधी श्रीधर साळुंखे. श्रीधर, वैभववाडीतली ही सुंदर अशी संध्याकाळी, आज बाजाराचा दिवस आहे, पक्षाचे प्रतिनिधी देखील आपल्यासमोर उपस्थित झालेले आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये की या मतदारसंघामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये लोकसभेच्या मतदारसंघामध्ये वैभववाडी तालुक्याचे जे महत्त्व आहे त्या दृष्टिकोनातून आज आपण चर्चा करणार आहोत, विकासात्मक चर्चा करणार आहोत. एकूणच जर वैभववाडी तालुका म्हटला तर तसं म्हटलं तर फार दिग्गजांचा तालुका आहे. म्हणजे अगदी क्रिकेटर दिलीप वेंगसरकर म्हणा किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 11 म्हणजे जो आपला दहशतवादी हल्ला झालेला होता विजय साळसकर की जे त्याच्यामध्ये शहीद झालेले होते. त्याचप्रमाणे कौस्तुभ राणे आहेत की ज्यांना वीरमरण त्यांना आलेलं होतं. अशांचा हा तालुका आहे. कवी नारायण सुर्वे आहेत किंवा अनेक अशी दिग्गज मंडळी आहेत की जे वैभववाडी तालुक्याने दिलेली आहेत. जर तसं जर बघितलं तर म्हटलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वैभववाडी तालुका काही वर्षांपूर्वी आला. जरी वैभववाडी तालुका या जिल्ह्यामध्ये आला तरी ह्याचं मतदान होतं कोल्हापूरमध्ये मतदान असल्यामुळे धड सिंधुदुर्गाचं लक्षण आहे आणि धड कोल्हापूरचं लक्षण आहे. परंतु ज्या वर्षापासून हा तालुका सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मतदानासाठी म्हणून जेव्हा मतदार पुनर्रचनेमधून जेव्हा एकत्रित झालेला आहे त्यानंतर मात्र या वैभववाडी तालुक्याचं जे काही सामाजिक, आर्थिक आणि पक्षीय राजकारण आहे ते बदललेलं आहे. एकूणच या सगळ्या संदर्भामध्ये तू इथे काम करतोस, काय सांगशील? नक्कीच वैभववाडी तालुका हा एक तुम्ही म्हटल्याप्रमाणे की अगोदर कोल्हापूरला जोडलेला तालुका होता. 2008 सालापासून याची निवडणुकीसाठी हा तालुका इकडे सिंधुदुर्गाला जोडला गेला. आणि विकासाच्या बाबतीत जर आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील इतर तालुक्यांचं जर ह्याच्याशी तुलना केली तर वैभववाडी तालुका हा विकासाच्या दृष्टीने तसा म्हणायला गेला तर खूप अजून तसा मागे आहे. शैक्षणिक असेल, शेतीविषयक असेल, कृषीविषयक, त्याचबरोबर इतर जे रोजगारीचा विषय असेल, इतर खूप बाबतीत हा तालुका हा तसा पिछाडीवर राहिला. त्याची मागचे कारणं म्हणजे हा तालुका पूर्वी हा गगनबावडा तालुक्याला जोडलेला होता, म्हणजे पन्हाळा बावडा मतदारसंघाकडे. त्यामुळे जे आमदार असतील, खासदार असतील ते त्या भागातले होतील. गेल्या 15 वर्षापासून हा जे मतदारसंघ हा इकडे जोडला असल्यामुळे आता कुठेतरी या विकासाच्या मार्गावरती हा तालुका येतो आहे. मात्र जो विकास व्हायला पाहिजे, ज्या गतीने विकास व्हायला पाहिजे तो त्या गतीने विकास झालेला नाही. आणि याच विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत की निवडणूक लोकसभेची आणि चर्चा विकासाची. या कार्यक्रमात आपण वैभववाडीत जमलेलो आहोत. वैभववाडीतले आपण विविध पक्षाचे राजकीय पक्षाचे पदाधिकारी देखील त्याकरता जमलेले आहेत. त्यांची प्रथम आधी मी ओळख करून देतोय. मॅडम, त्यांची प्रथम ओळख करून दे. आणि जसं तू म्हणालास की निवडणूक लोकसभेची आणि चर्चा विकासाची, एकूणच आपण या सगळ्यांनाच
आज वैभववाडी तालुक्याचे जे काही भवितव्य आहे त्या संदर्भामध्ये आपण प्रश्न विचारणार आहोत लवकरच. म्हणजे जसं तुम्हाला की गेल्या 15 वर्षात जो काही अपेक्षित विकास व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही आहे. यांच्याकडून तरी आपल्याला याची उत्तरं मिळतात काय? निश्चितच बघूया की ज्याची वैभववाडीतली प्रत्येक एकनेक जनता यांच्या प्रश्नांच्या उत्तरांची, आपल्या प्रश्नांच्या उत्तरांची वाट बघते. तू पहिल्यांदा ओळख करून दे, त्याच्यानंतर आपण कार्यक्रमाला सुरुवात करू. नक्कीच. हे आहेत भाजपचे प्रवक्ते महेश गोखले. नमस्कार. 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 यानंतर हे आहेत मनसेचे जिल्हा सचिव सचिन तावडे सर. त्याच्यानंतर हे आहेत मनसेचे तालुका अध्यक्ष महेश कदम. त्याच्यानंतर आपण इकडे येऊया. इकडे महाविकास आघाडीची मंडळी बसलेली आहे. या आहेत मीनाताई बोडके काँग्रेसच्या. नमस्कार. ओळख सांगा मॅडम. मी मीनाताई नामदेव बोडके, राष्ट्रीय काँग्रेसची जिल्हा सचिव आहे आणि वैभववाडी पंचायत समितीची माजी सभापती. ओके, धन्यवाद मॅडम. हे आहेत ठाकरे शिवसेनेचे प्रवक्ते स्वप्नील धुरे आहेत. जय महाराष्ट्र. हे आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष रवींद्र चव्हाण. ओके, ही मंडळी आहे आणि या मंडळीकडून आज आपण वैभववाडीच्या तालुक्याच्या विकासाची चर्चा करणार आहोत. आता मी या संपूर्ण कार्यक्रमाची सूत्र आमच्या संपादिका देवयानी वरसकर मॅडम यांच्याकडे देत आहे. नक्कीच श्रीधर, ज्याप्रमाणे तू सांगितलंस की एकूणच विकासात्मक गोष्टींवरती आपल्याला चर्चा करायची आहे. आपण आज बघणार आहोत आपल्याबरोबर आणखीन एक कोणीतरी प्रतिनिधी आपल्याबरोबर इथे जॉईन झालेले आहेत. त्यांची देखील ओळख करून दे श्रीधर. ओके, आपल्यासोबत आणखी भाजपचे प्रवक्ते आहेत. भालचंद्र साठे दादा आहेत. दादा, तुमची ओळख करून. मी भालचंद्र साठे, भाजपचा जिल्हा कार्यकारिणी सदस्य. ओके, धन्यवाद. नक्कीच आपल्याबरोबर आपल्याकडे आता जे सत्ताधारी भाजप आणि शिंदे गटाचे देखील काही प्रतिनिधी आहेत आणि माझ्या उजव्या बाजूला ठाकरे शिवसेनेचे, त्याचबरोबर महाविकास आघाडीचे सगळे प्रतिनिधी आणि त्यांचे पुढारी आणि त्यांचे कार्यकर्ते उभे आहेत. निश्चितच वैभववाडीचा विकास कशा पद्धतीने व्हायला पाहिजे या संदर्भातली सुरुवात जी आहे ती आपण विरोधकांपासून सुरुवात करूया. त्यांनाच विचारूया की त्यांच्या स्वप्नातला किंवा त्यांना अपेक्षित असा वैभववाडी तालुका पुढच्या 5 वर्षात कसा असावा आणि मागच्या 5 वर्षामध्ये काय काय झालेलं आहे. मीनाताई, पहिल्यांदा तुम्हालाच मी विचारू इच्छिते. गेल्या 5 वर्षामध्ये या वैभववाडी तालुक्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. जसं आता श्रीधरने सांगितलं, श्रीधर इथला स्थानिक आहे. इथले अनेक प्रश्न आहेत, मग ते रोजगाराचे असू देत, इथल्या पाणीपुरवठ्याचे असू देत, इथल्या पर्यटन संदर्भातले असू देत किंवा एकूणच वैभववाडी तालुक्यातले विकासाचे असू देत. गेल्या आपला जर जिल्हा बघितला तर पर्यटनदृष्ट्या अत्यंत समृद्ध जिल्हा म्हणून आपला म्हटला जातो. वैभववाडी तालुका देखील पर्यटनदृष्ट्या समृद्ध आहेत, परंतु या संदर्भातले विकास आपल्या तालुक्यामध्ये झालेला आहे का? बिलकुल नाही आहे. आणि लोकसभेच्या निवडणुका आहे आणि वैभववाडीपुरतं मर्यादित बोलणं हे मला काही तर संयुक्तिक वाटत नाही. कारण होऊ दे चर्चा. वैभववाडी नगरपंचायतीच्या संबंधात 6 महिन्यापूर्वी एक चर्चासत्र या ठिकाणी घडवून आणलेलं होतं. आता वैभववाडीचा विकास म्हटला तर वैभववाडीचा विकास गटारांमध्ये होत आहे असं मला तरी म्हणायचं आहे. कारण इथं सेल्फी पॉईंट आहे, तिथं हे अक्षर जे होतं ते कुठे गेले त्याचा नापत्ता. हा 8.5 लाखाची हे सेल्फी पॉईंट आहे आणि त्यातून लोकांचा काय विकास होतोय, तरुणांच्या हाताला काय काम मिळतं हे आम्हालाही. आपण पर्यटनाच्या संदर्भामध्ये चर्चा करतोय. पर्यटनादृष्ट्या वैभववाडीचा विकास झालेला आहे का या संदर्भात आपण बोलतोय? पर्यटनाच्या दृष्टीने अजिबात विकास नाही झालेला आहे. साधी नगरपंचायतीमध्ये एखादं वाचनालय नाही आहे किंवा पर्यटक आले तर या ठिकाणी अशी मूलभूत सुविधा त्यांच्यासाठी नाही आहे. चांगलं हॉटेलिंग नाही आहे. एक हॉटेल आहे ते पलीकडे आहे, महालक्ष्मी हॉटेल. आणि या ठिकाणी एखादी सुंदरशी गार्डन असावी किंवा मुलांच्यासाठी खेळण्यासाठी एखादं उद्यान असावं, अशा प्रकारे काही इथं विकास झालेला नाही. एकूणच म्हणजेच काय की पर्यटनदृष्ट्या इथे विकास झालेला नाही असं तुमचं म्हणणं आहे. आपल्याबरोबर आता भाजपच्या आहेत गोखले साहेब. त्यांनी सांगितलेलं आहे की इथे गटारांमधून विकास झालेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पर्यटनदृष्ट्या वैभववाडी तालुक्याला फार महत्त्व आहे. पर्यटनदृष्ट्या इथली ऐनारी गुहा आहे किंवा नाथोड्याचं महादेव मंदिर आहे. या सगळ्याच दृष्ट्या गेल्या 5 वर्षामध्ये जर वैभववाडी तालुक्याला जर उर्जितावस्था आणायची असती तर तो झालेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल या? निश्चितच झालेलं नाही आहे, पण ह्या
मागील जर आपण सत्ता जर बघितली तर ती कुणाकडे होती याचंही उत्तर त्यांच्या प्रश्नामध्येच आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी प्रश्न आम्हाला विचारत आहे, आपल्या मनाला विचारला पाहिजे की हे कशामुळं थांबलं हे त्यांना माहिती आहे. कारण आत्ता सत्तांतर होऊन 1 वर्ष झालं आणि 1 वर्षामध्ये झालेला विकास निव्वळ गटारं म्हणताय. मग ते सांडपाण्याचा निचरा तर व्हायला पाहिजे. पहिल्यांदा लोकांचं आरोग्य जर सुरक्षित राहिलं तर पुढचे प्रश्न. आणि म्हणून गटारांचं सांडपाण्याचं व्यवस्थापन करणं ही प्राथमिकता आहे, मग पुढील सगळ्या गोष्टी. पर्यटन दृष्ट्या इथलं काय व्हायला पाहिजे होतं? पर्यटन की निश्चितच झालेलं नाही हे जे हां खरं आहे. कारण आपण बघितलं तर मागील अडीच वर्ष सत्ता असताना आपण काय केलं हे आपल्या मनाला त्यांनी विचारावं आहे ना. या ठिकाणी आपण कोणते प्रकल्प बाबा या ठिकाणी व्हायला पाहिजेत, पर्यटन दृष्ट्या काय व्हायला पाहिजे, तालुक्याचा विकास हा त्यांच्याकडे विजन असलं पाहिजे. नक्कीच 2 वर्षामध्ये त्यांनी काय केलं हे त्यांना माहिती. नक्कीच पर्यटन दृष्ट्या काय हे झालं या संदर्भामध्ये मी पहिल्यांदा येते. राष्ट्रवादी काँग्रेसचे आता सरकार जरी त्यांचं आलं असेल तरी मागचे 5 वर्ष सरकार त्यांचंच होतं. 10 वर्ष नगरपंचायतीची सत्ता त्यांच्याच ताब्यात आहे. केंद्रात सरकार 10 वर्ष त्यांचंच आहे आणि हे उलट चोराच्या उलट्या बोंबा असा प्रकार आहे काय. आणि त्यांनी चोराच्या उलट्या बोंबा आहेत असं म्हणताय, काय म्हणाल तुम्ही या संदर्भामध्ये? खरंच या चोराच्या उलट्या बोंबा आहेत का? कारण ते म्हणतात की केंद्रात आणि राज्यात 5 वर्ष गेली, 5 वर्ष त्यांचं सत्ता होती. काय सांगाल या संदर्भात? मॅडम त्यावेळेला सुद्धा ते सत्तेत होतेच ना, बरोबर हातात हात घालून होतेच ना. म्हणजे तेही आहेत का चोराच्या उलट्या बोंबा मारायचं त्यांचंच कारण आहे ना. म्हणजे तेही सत्तेत होतेच ना, बरोबर सहकारी म्हणून होतेच ना. मग काय विषय येतो? सहकारी म्हणून होते. या संदर्भामध्ये जर बघितलं पर्यटन दृष्ट्या साहेब सरवणकर साहेब माझा एकच विषय, बीजेपीचं सरकार आहे, बीजेपीने सांगू दे ना 10 वर्षात काय केलं ते. 1 मिनिट आपण एका राज्यातल्या सत्तेत होतो, आम्ही काय केंद्रातल्या सत्तेत नव्हतो, राज्यातल्या सत्तेत होतो. हे शब्द जरा अंडरलाईन करून लक्षात ठेवा. नक्कीच अंडरलाईन करून लक्षात ठेवले जातील. परंतु सरवणकर साहेब मला एक सांगा, वैभववाडीचं पर्यटन दृष्ट्या एक वेगळं महत्त्व आहे, परंतु गेल्या 5 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास इथे झालेला नाही. काय सांगाल? वैभववाडीचा विकास किंवा पर्यटनबाबतचा विकास एक प्रतिमात्मक स्वरूपात आपल्याला दाखवू इच्छित आहे. जरा कॅमेरा त्या झेंड्यावर वळवा, ती झेंड्याची अवस्था तीच वैभववाडीची अवस्था आहे. हा झेंडा ज्या प्रतिकारात्मक स्वरूपात लावला गेलेला आहे बघा, ते जरा कळू दे. जे त्यांना जपतात मानतात ते बरेचसे मंडळी या ठिकाणी आहेत. या स्मारक ज्या ठिकाणी हे किती 16 लाख का 9 लाख काही खर्च केले मानतायत, परंतु एक साधा झेंडा मेंटेन करता येत नाही आहे. यांच्याकडे नगर परिषद हा विषय नगर परिषदेचा नाही आहे. आज अनेक वेळा आम्हाला वेगवेगळे झेंडे बदलणारे लोक पण इथे बसले आहेत, परंतु जो झेंडा असेल कोण म्हणते 2014ला स्वातंत्र्य मिळालेलं नाही आहे. हा झेंडा त्याच्यामधला सूर्य ज्या सावरकरांना आम्ही मानतो तेही मानतात तेव्हापासूनचा आहे, परंतु त्याच्याबद्दल असलेला आदर आणि नुसतं धार्मिक तेढ लावण्यापुरता केलेला. नक्कीच सरवणकर साहेब, आपण झेंड्यावरच्या राजकारणामध्ये नको जाऊया. आपण इथे विकासात्मक गोष्टींवरती चर्चा करतोय. आपण पर्यटन दृष्ट्या जेव्हा आपण बघितलं इथलं ऐनारीची गुहा आहे म्हणा, महादेवाचं मंदिर आहे म्हणा, किंवा नापणे धबधबा आहे, या संदर्भातले कुठल्याच प्रकारचा विकास इथे झालेला नाही असं सगळ्यांचंच म्हणणं आहे. काय सांगाल ह्या 3 गोष्टींबद्दल? सांगा फक्त ह्या 3 गोष्टी, महादेवाचं मंदिर, नापणे धबधबा आणि ऐनारी गुहा. ऐनारी गुहेसाठी सुद्धा जवळजवळ 5.5 कोटी रुपयाचा प्रस्ताव सन्मान्य ह्यांच्याकडे आपल्या पर्यटन मंत्रालयाकडे दिलेला आहे सन्मान्य नितेश राणे साहेबांनी गेल्या 3 महिन्यापासून. जो ऐनारीचा आज त्या रस्त्याला पूर्णपणे तो रस्ता जो आहे पर्यटनाकडे जाणारा त्याला सुद्धा आजच्या तारीखला 2 कोटी रुपये येऊन त्याला सुद्धा मंजुरी देण्यात आली. मला सांगा ना 1 वर्षामध्ये विकास होणार म्हणजे आज सांगा इथले स्थानिक आमदार जर धरले तर 8 वर्ष विरोधात होते, आज 1 वर्ष सत्तेत येऊन झालं. सत्तेत त्यांनी जो केलेला विकास आहे तो खऱ्या अर्थानं आपण विचार करावा, आत्मीयतेने त्याच्याकडे पाहावं की त्यांनी केलेला विकास. खरं म्हटलं तर त्यांनी 8 वर्षामध्ये विरोधी पक्षात सुद्धा असून जो केलेला विकास आहे तो लक्षणीय आहे, समजलं. कारण त्यांनी प्रत्येक गावागावामध्ये जर पाहिलं आपण तर विचारा किती लोकांना की त्या ठिकाणी आज कशा प्रकारे व्यवस्था आहे. आणि म्हणून निव्वळ आपल्याला टीका करायची. आज मी सांगतो हा झेंडा कुणाचा आहे ही पहिल्यांदा माहिती घ्या. नाही, माझं म्हणणं त्यांना पूर्ण माहिती घ्यावी, कारण हा झेंडा रावराणे समाजाचा आहे, तो वैयक्तिक कुणाचाही नाही आहे. इथं रावराणे समाजाचा झेंडा आहे. आपण या ह्याच्याआधी पर्यटन दृष्ट्या जो काही विकास झालेला आहे त्याच्यावरती आपण बघितलं की दोघांचेही कुठले
कुठल्याहीच गोष्टींवरती एकमत होत नाही आहे. परंतु त्याच्यानंतर वैभववाडी तालुक्याचा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो आहे पाणी पुरवठ्याचा. अनेक पाटबंधाऱ्याचे प्रकल्प इथे झाले, मात्र वैभववाडी तालुका हा अद्याप तहानलेला आहे. काय सांगाल तुम्ही या संदर्भामध्ये? आत्ताचा तुमचा जो प्रश्न आहे त्याच्यावर बोलण्याआधी मगाशी जो विषय झाला, खरं तर मगाचा विषय आपण राहू द्या. आपण नाही, मला या विषयावर स्पष्टीकरण द्यायचं आहे. जे विरोधक सांगतायत की इथे विकास झाला नाही, मग त्यांनी स्वतःचं जे आहे जे केलं नाही विकास, इथले स्थानिक आमदार कोणाचे आहेत? म्हणजे मागच्या 10 वर्ष ते आमदार असताना त्यांनी विकास केला हे मान्य करायचं का त्यांना? जर शिवसेनेवर बोलत असताना किंवा आमच्यावर बोलत असताना त्यांचे 1990 सालापासून त्यांचे जे नेते आहेत इथे या सिंधुदुर्गात काम करतायत, आमदार होते, पालकमंत्री होते, मुख्यमंत्री होते, त्यांची मुलं, एक मुलगा त्यांचा आत्ता बघायला गेलं तर दोन टर्म आमदार आहेत, एक मुलगा खासदार होता आणि स्वतः आत्ता केंद्रात मंत्री असताना त्यांनी किती उद्योग आणले? आपण इथे राजकीय ह्याच्यावरती चर्चा करत नाही, आपण विकासात्मक गोष्टींवरती चर्चा करतोय. मला सांगा, पाटबंधाऱ्याचे प्रकल्प आपल्या वैभववाडी तालुक्यामध्ये आहेत, मग तिथे अरुणा धरण म्हणा किंवा कुर्ली कोणसरी म्हणा आणि एक 4-5 छोटी धरणं आहेत. असं असताना देखील वैभववाडी ही तहानलेली का आहे? ह्यांच्याकडे वैभववाडी तहानलेली, तुम्ही पर्टिक्युलर वैभववाडीचा विचार करत असताना नगरपंचायत त्यांच्याकडे 10 वर्ष आहे. तुम्हाला वैभववाडीचं जर पाणी तुटवडा जो भासतो आहे त्या संदर्भात ह्यांनी काय केलं? 10 वर्षात ह्यांनी नगरपंचायतमध्ये बसून जे आत्ता तिथे तुम्ही बघू शकता, नदीला एक धरण बांधलं आहे वैभववाडीची ताण भागवण्यासाठी, त्याच्यासाठी अमाप असा निधी घेतला आहे. ते धरण आज झिरपून पाणी खाली जातं आहे. मग त्याचा उपयोग काय? म्हणजे पैसे ठेकेदारांच्या घशात घालण्यासाठी आणि नुसता पैशातनं सत्ता आणि सत्तेतनं पैसा, ह्याच गोष्टीसाठी तुमचं राजकारण सुरू आहे का? नक्कीच पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा. मी विचारेन, इथे आपल्याबरोबर मनसेचे सुद्धा प्रतिनिधी आहेत. इथे वैभववाडी तालुक्यामध्ये किंवा वैभववाडीला पाणी पुरवठा करण्यासाठी 2 महत्त्वाची धरणं आहेत आणि एक 4-5 छोटी धरणं झालेली आहेत, मात्र तरीही वैभववाडी तालुका तहानलेला आहे. काय सांगाल? आता जी विषय आहेत ही भरकटच चाललं आहे. म्हणजे पंचायत समिती किंवा नगरपंचायत किंवा आमदारकी हा विषय चालला आहे, लोकसभेचा चालला आहे. त्यामुळे लोकसभेमधून खासदारांकडनं काय होणार आपल्याला, ह्या गोष्टी मुळात आपण जनतेने बघायला पाहिजे की तिथून काय होणार आहे. आता सर्वात जास्त धरण हे वैभववाडी तालुक्यामध्ये आहेत, पण आज ही गावं पाण्याने वंचित आहेत. हे कुठून होत आहे? हे केंद्राकडनं होत आहेत का? हे जे प्रकल्प धरण बांधले हे केंद्राकडनं आले आहेत ना? मग त्याच्यावर आपल्या खासदारांचं काय म्हणणं आहे? इथल्या आरोग्य व्यवस्था, तालुका आरोग्य व्यवस्था, जिल्हा, हां त्याच गोष्टी, जेव्हा ज्या गोष्टी म्हणजे मेन बेसिक हा आपण लढतो आहे का रस्ते आणि पाणी, याच मूलभूत सुविधावर लढतो आहे, विकास हा तुमच्या बाजूला राहिला आहे. मग ते खासदारांनी त्यावेळेला किती प्रश्न तो लावून धरला होता की बाबा जी धरणं आहे ती त्यांच्या शेजारच्या ज्या गावात धरणं बांधले त्या गावाला पाणी पुरवठा होत नाही, तो लावून धरला का? हा विषय मुळात आहे. त्यामुळे आता तुम्ही 10 वर्ष जर खासदार असून ह्या गोष्टी होत नसतील तर ते चुकीचा विषय होतो आहे. त्यामुळे आम्ही भाजपचे प्रवक्ते नाही की काय नाही, आम्ही एक पाठिंबा देतो आहे की फक्त पंतप्रधान जे गोष्टी ह्या करतायत ह्या चांगल्या होतात त्यासाठी आम्ही देतो आहे. त्यामुळे हा विकास हा झाला पाहिजे, हा जनतेला मूलभूत गरजेचा आहे, या त्यांना मिळालाच पाहिजे. नक्कीच केंद्र शासनाच्या अखत्यारीत धरणं येतात आणि धरणांच्या संदर्भातलं जे काय आहे ते अजून झालेलं नाही आहे. धरणं झाली आहेत मात्र त्याचे जे काही कालवे व्हायला पाहिजेत ते झालेले नाही आहे. हे देखील इथल्या लोकांचे प्रश्न आहेत आणि येणारा जो काही मे महिना आहे तो देखील असाच तहानलेला जाणार आहे. काय सांगाल, कोण सांगेल? 100% या संदर्भात मला बोलायचं, आत्ता जे धरणांचा जो विषय झाला, धरणांच्या बाबतीत अरुणासारखा मोठा प्रकल्प हा निधी अभावी रखडलेला होता. खासदार साहेबांनी 2 वर्ष कोरोनाची जर सोडली, त्याच्यानंतर ज्या बैठका सुरू झाल्या संबंधित डिपार्टमेंटला त्यांनी वर्षावर बैठका घेतल्यानंतर जो उर्वरित निधी हवा होता तो निधी उपलब्ध करून दिल्यानंतर जवळपास 32 ते 33 गावांचा पाण्याचा कायमचा प्रश्न खासदार साहेबांच्या मागणीतनं आणि त्यांच्या प्रयत्नाने सुटणार आहे. पुढच्या वर्षावरती कामं पूर्ण होतील, एवढं मोठं काम खासदार साहेबांनी या केलेलं आहे. त्यानंतर जवळपास करूळमध्ये आपल्याकडे धरण होतं आहे, कुंभवड्यामध्ये होतं आहे, अरुणाचा झालेला ऐणारीमध्ये एक छोटं धरण होतं आहे, नानिवड्यामध्ये धरणाचं घळभरणी सुरू आहे. त्याच्यानंतर आता नावळ्या आणि पालांडेवाडी जे आपल्या उपळेचे इथे आहे त्या ठिकाणी 2 धरणांसाठी ते आता प्रस्तावित आहे, त्याची कामं पण आता सुरू होतील. एवढा भरघोस निधी या पाण्याच्या संदर्भात हे भविष्यातला विचार करून वैभववाडीचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी खासदारांनी प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत. नक्कीच खासदारांनी प्रामाणिक प्रयत्न केलेले असत. जसं जेव्हा आपण म्हणतो पर्यटन आणि पाणी, त्याचबरोबर वैभववाडी हा सिंधुदुर्ग तालुक्याचा एक प्रवेशद्वार सुद्धा आहे आणि 2 महत्त्वाचे रस्ते या तालुक्यातून जातात, हे प्रवेशद्वार आहे. नुकतंच बावडा घाटाचं जे काही कामकाज आहे ते थोडंसं सुरू झालेलं आहे, मात्र भुईबावडा घाट हा नेहमी चर्चेत असतो. या संदर्भात जर बघितलं तर बावडा घाट आणि भुईबावडा ही जी 2 महत्त्वाची प्रवेशद्वारं आहेत आपल्या जिल्ह्याची, त्या संदर्भामध्ये आता जे काही काम सुरू झालेलं आहे त्या संदर्भात काय सांगाल, काय बोलाल? गेल्या वर्षी खरोखरच रस्त्याची दुरावस्था होती, पण जवळजवळ 264 कोटी रुपये खर्च करून ह्या रस्त्याचं तरळा ते गगनबावडा इथपर्यंतचं काम आता प्रगतीपथावर म्हणजे दिसतंच आहे सगळ्यांना. ते गणपती ह्याच्यापर्यंत बऱ्यापैकी 70% तरी पूर्ण होईल. त्याच्यात पुढचा सुद्धा रस्ता
कळ्यापासून कोल्हापूरपर्यंत पूर्ण झालेला आहे। दुसरी गोष्ट, इथून पाचल म्हणजे राजापूरच्या हद्दीला जाईपर्यंत जो रस्ता होता तो इतका सुंदर आत्ता केलेला आहे या वर्षभरात। आत्ता वैभववाडी तालुक्यात असं मला वाटतं एकसुद्धा गाव नसेल की जिथे रस्त्याची कामं चालू नाही आहेत। बऱ्यापैकी सगळीकडे कोरोनाच्या कालावधीत थोडासा गॅप पडला होता, पण आत्ता खरोखरच रस्त्याची सगळीकडे कामं चालू आहेत। ही सगळ्या हे जरी विरोधक असले तरी वैभववाडी तालुक्यात त्यांनाही माहिती आहे की आपल्या आपल्या गावात रस्त्याची कामं चालू आहेत की नाही। तेव्हा रस्त्याच्या बाबतीत खरोखरच प्रचंड निधी आलेला आहे आणि रस्ते सगळीकडे, आणि आत्ता भुईबावडा घाटसुद्धा खरोखरच आज जाऊन बघा, फार सुंदर घाट, आत्ता घाटाचं काम चालू आहे। नक्कीच एकूणच घाटाचं काम सुरू आहे असं म्हणतात, आपणही बघतोय। एक मिनिट मला तुमच्याकडे येऊ देत। जेव्हा रस्ते म्हटल्यानंतर फक्त 2 घाट मार्ग हेच नाहीत, परंतु त्याला त्या दोन्ही रस्त्यांना फार महत्त्व आहे। गावागावातून जाणारे रस्ते आहेत, काय सांगा, मग मी तुमच्याकडे येते। हा जो आता गगनबावडा कोल्हापूर रस्ता आहे, हा आमच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्येच मंजूर झालेला होता, त्याला 220 कोटी, आणि आत्ता त्याचं प्रस्तावित करून तो आत्ता आमच्या कालखंडातच मंजुरीचं काम त्यांनी फक्त आता श्रेय उपडण्याचं काम चालू आहे त्यांचं। श्रेयवाद आपण नंतर बघूया। सरवणकर साहेब काय सांगाल? जे काय आता ही कामं दाखवत आहेत, ही मागील ज्या सत्ता असताना म्हणजे उद्धव बाळासाहेबांची त्यावेळी सगळी मंजूर झालेली कामं, फक्त नारळ फोडण्याची कामं आता आलेल्या 1 वर्षाच्या सत्ताधिकारी करतायत, एवढंच मला सांगायचं आहे। जी कामं झाली, आज वैभववाडीचा रस्ता फक्त कॉन्ट्रॅक्टर कोण नेमायचा याच्यावरनं रोखून ठेवला होता। त्याबद्दल मग विनायक राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मोठं आंदोलन झालं। त्याच्यानंतर डोळे प्रशासनाचे उघडले आणि त्यानंतर या रस्त्याचं काम कसं पटकन सुरू झालं, त्याला कशी चालना मिळाली, म्हणजे भ्रष्टाचार कुठे मुरत होता, पाणी वाहण्याचं म्हणतं ते कुठे मुरत आहे, रस्ता कुठे जिरतो आहे, हे आता सगळ्या प्रशासनाने आपल्या नक्कीच रस्त्याचं काम हे कॉन्ट्रॅक्टरच्या नेमण्यासाठी राहिलेलं असं म्हणणं आहे, परंतु विकासाचा एक मार्ग या रस्त्यामुळे सुरू होणार आहे। आणि या दृष्टिकोनातून जर बघितलं, कोणाच्याही आपल्याकडे मालवणीमध्ये म्हण आहे की कोणाच्याही कोंबड्यांनी उजवडून देत पण उजवडून देत, अशा पद्धतीचं तुमचं म्हणणं आहे काय? मुळातच आहे ना, यांच्याकडे अपूर्ण माहिती असते, ते अशा पद्धतीने बोलतात। या रस्त्याला, वरील रस्त्याला कोणत्याही प्रकारचा निधी मंजूर नव्हता। जेव्हा आम्ही सातत्याने मागणी केली की करूळ घाट हा नेहमी पावसाळ्यामध्ये किंवा भुईबावडा किंवा करूळ घाट हा नेहमी सातत्याने कुठं ना कुठं तरी आपल्याला पडझड होते, आणि या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येणारे पावसाळी जे पर्यटक आहेत त्यांना फार मोठा त्रास होतो, आणि त्यावेळेला तो होऊ नये म्हणून सन्मान्य आमदार साहेब, सन्मान्य आमचे नेते नारायण राणे साहेब यांना दिल्लीला पाठवून गडकरी साहेबांच्याकडे बसून जो तरळा ते कोल्हापूर हा जो रोड आहे, निपाणी रोड, त्याला खास निधी मंजूर करून आणण्यासाठी पहिल्यांदा तिकडे जिकडे कोल्हापूर पट्ट्यामध्ये पाऊस आणि पाणी भरतं आणि वाहतुकीला पूर्णपणे 2-2 दिवस 3-3 दिवस पूर्ण वाहतूक ठप्प होते, आणि म्हणून तिथे आज कॉन्क्रीटचे रोड घेण्यात आले। त्याचप्रमाणे जर आपण बघितलं, उर्वरित रस्त्यासाठी सुद्धा तरळा ते करूळ घाट याच्यासाठी सुद्धा निधी मंजूर आहे। आपण पाहिलं असेल, हे जरी कुणी सांगत, कसं आहे माहिती आहे मॅडम, हे सगळं आपण बोलू शकतो, पण ज्यांनी केलं त्याचं कर्तृत्व तर आपण नाकारू शकत नाही ना। सन्मान्य नितेश राणे साहेब 10 वेळा गडकरी साहेबांच्याकडे जाऊन त्यांनी खास करून हा त्यांच्याकडून निधी, जे रस्ते विकास मंत्री आहेत त्यांच्याकडून करून आणलाय। हे सर्व नक्कीच हे बघत असताना म्हणजे हा रस्त्याचा निधी आमदार साहेबांनी आणलेला आहे। एक अत्यंत प्रलंबित प्रश्न ह्या वैभववाडीचा असा पण आहे की जो वैभववाडी कोल्हापूर रेल्वे मार्ग हा जो आहे, जो कित्येक वर्ष रखडलेला आहे, या संदर्भात इंचभरही काम पुढे झालेलं नाहीये, काय सांगाल? याबाबत सुद्धा आपल्या माहितीसाठी सांगतो, सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण जाऊन बघायचं की या मार्गिकेसाठी सुद्धा जे सर्वेक्षण वगैरे झालेलं आहे त्याच्यासाठी सुद्धा या बजेटमध्ये 700 कोटी रुपयाची तरतूद करून ठेवलेली आहे। हे फार प्रामुख्याने 7,000 कोटीची तरतूद आहे त्याच्यामध्ये करून ठेवलेली, आणि आमचं मागणं हेच होतं, तो या करूळ घाट मार्गे येत होता आणि आपल्या इथे वैभववाडीला जोडला जात होता, तो तसा न घेता उपळे, मांगवली किंवा या भागातून यावा आणि इथे जोडला जावा, जेणेकरून तो जो दुर्लक्षित भाग आहे तो सुद्धा या मुख्य प्रवाहामध्ये येईल, अशा प्रकारचा तो सर्वे होऊन त्या ठिकाणी जोडला जातो। नक्कीच आपण वैभववाडी कोल्हापूर रेल्वे मार्ग जो आहे त्या संदर्भामध्ये बोलतोय। गेली कित्येक वर्ष या संदर्भामध्ये चर्चा होते, परंतु अजून कुठल्याही प्रकारचं काम इंचभरही पुढे गेलेलं नाहीये। असं वाटत नाही का की या मार्गे आपला वैभववाडी तालुक्याचा विकास फार फास्ट होऊ शकतो? या संदर्भात मागच्या पंचवार्षिकमध्ये खासदार साहेबांनी हा प्रश्न मांडला होता। हा प्रामुख्याने मागच्या 10 वर्षात वरच्यावर चर्चेत येणारा प्रश्न आहे, परंतु मागच्या 1-2-3 महिन्यांपूर्वीच
खासदार साहेबांनी रेल्वे मंत्र्यांची, केंद्रीय रेल्वे मंत्र्यांची भेट घेऊन या प्रश्न हा मांडला आणि आधी संसदेत सुद्धा हा प्रश्न मांडल्यानंतर त्याला चालना मिळाली आहे आणि येणाऱ्या काळात त्याचा पुन्हा एकदा सर्वे होऊन ते काम मार्गी लागेल असं त्याने आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यामुळे तो काय एवढा मोठा प्रश्न लगेच होणार नाही आहे. जादूची कांडी नाही आहे. सत्ता यांच्याकडे, अपेक्षा आमच्याकडनं, असं काय चालणार नाही आहे. 100% तो कोकण रेल्वे झाला पाहिजे. कोल्हापूर वैभववाडी मार्ग झाला पाहिजे. ह्या रेल्वे मार्गाचा वैभववाडीसह सिंधुदुर्ग जिल्ह्याला खूप मोठा फायदा होणार आहे. या अनुषंगाने खासदार साहेब याच्या प्रयत्नशील आहेत. 100% काम होईल. ह्याच रेल्वे मार्ग प्रकरणातलं खरं कारण असं आहे पडद्यामागचं, की बुलेट ट्रेनची जेव्हा मागणी केली आणि हा फंड जो इथे यायला पाहिजे, रेल्वेचा एकच निधी आहे, अर्थमंत्र्यांकडनं एकच निधी येणार, पण रेल्वेला जो ॲलोकेट होणार त्यावेळी बुलेट ट्रेनकडे जास्त व्हावा असा जेव्हा विषय झाला तेव्हा सुरेश प्रभू जे आमचे कोकणाचे नेते होते, जे आम्ही त्यांच्याकडे सोपवले होते, त्यांना काही नेतृत्व केंद्रात दिलं होतं, त्याच्यावरनं हा रेल्वे मार्गाच्याच ह्या कारणामागेच त्यांचा मंत्रीपद गेलेलं आहे. आणि पियुष गोयल हे गुजरात धार्जीने मग केंद्रीय मंत्री, रेल्वे मंत्री झालेले आहेत. बरोबर. आता जरी पियुष गोयल हे धार्जीने असले तरी खासदार हे तुमचे होते. खासदारांनी काय प्रयत्न केले सांगा. खासदारांनी मागणी केली, परंतु निधी आणणार रेल्वे मंत्रीच सँक्शन करणार, निधी तेच आणणार, आम्ही फक्त विषय मांडणार, भांडणार. त्याच्या पलीकडे जे एक्झिक्युटिव्ह पॉवर्स आहेत ते त्यांनाच असणार. या ठिकाणी गेले 5 वर्ष केंद्रीय मंत्री लघु, सूक्ष्म आणि काय त्याला मध्यम ते काहीतरी त्यांच्याकडे होतं, तरीसुद्धा त्यांच्या मार्फतीने कुठल्याही केंद्रीय शासनावर दबाव आला नाही. फक्त आपण रेल्वेच्या संदर्भातली चर्चा करतोय. निश्चितच इथले जे काही वाहतूक व्यवस्था आहे की जी रस्ता आणि रेल्वे मार्ग होण्याचा होता, रस्त्याचा थोडासा जो काही प्रश्न आहे तो थोडासा मार्गी लागलेला आहे. मात्र रेल्वे की जी वैभववाडी कोल्हापूर रेल्वे मार्ग की जो ह्या तालुक्याला प्रचंड मोठा हात देऊ शकतो ते मात्र अद्याप देखील ताटकळत राहिलेला आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यातला जो काही तरुण वर्ग आहे, आपण नेहमी म्हणतो की बेरोजगारी हा भेडसावणारा फार मोठा प्रश्न आहे आणि भविष्यामध्ये तो उत्तरोत्तर वाढत जाणार आहे. मला ह्या दोघांकडूनही जाणून घ्यायचं आहे की वैभववाडी तालुक्यातला हा जो काही तरुण वर्ग आहे, कारण वैभववाडी हा छोटासा तालुका आहे, इथलं मतदान देखील जवळजवळ 32,316 वगैरे असं आहे. मात्र या तालुक्यातला जो तरुण आहे तो रोजगारासाठी नक्की जातो कुठे? वैभववाडी तालुक्यामध्ये. या लोकांच्या रोजगारासाठीचे प्रश्न खरंच सुटलेले आहेत का आणि भविष्यामध्ये यासाठी काय प्रयत्न होणार आहेत? मी आधी जाईन तुमच्याकडे. काय सांगाल? तरुण आहेत इथले, अनेक लोक शिक्षण घेतात, परंतु इथला तरुण 10वी 12वी झाल्यानंतर, ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्याला इथे स्थिरावण्यासाठी काय प्रयत्न झाले? हा विषय खूप खरं तर मोठा आहे. आता प्रश्न असा आहे की उद्योगधंदे नाही आहेत, कमी आहेत म्हणून तरुण इथे राहत नाही आहे, की इथे उद्योगधंदा निर्माण केल्यावर रोजगार मिळणार नाही म्हणून तरुण नाही आहे, असा प्रश्न आहे. रोजगार नाही असं नाही, रोजगार इथे सुद्धा भरपूर आहे, पण रोजगार करणाऱ्या तरुणाची मानसिकता अशी आहे की BA झाल्यावर, BCom झाल्यावर मला 30,000 रुपयाची नोकरी मिळायला हवी, क्लार्क व्हायला हवं, ऑफिसमध्येच बसायला हवं. म्हणजे आत्ता स्किल डेव्हलपमेंट म्हणून जे काय आहे ते कोणीही करण्याचा प्रयत्न करत नाही. आत्ता वैभववाडी तालुक्यात म्हणजे हा राजकीय विषय कोणी करत नाही, सत्ताधारी म्हणजे तुम्ही करायला पाहिजे होतं खरं म्हणजे. आज चालू आहे ना, त्याच्या संदर्भात आपणही प्रयत्न करतोय. आत्ता 2-3 प्रकल्प आहे, बऱ्याच जणांना माहीत आहे, 2-3 प्रकल्प असे वैभववाडी तालुक्यात निर्माण होतात की त्यातनं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष 500 रोजगार निर्माण होणार आहे. पण त्याचबरोबर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष 500 रोजगार जर निर्माण होणार आहे. तुमचा जो MIDCचा प्रकल्प आहे, गेली कित्येक वर्ष नाधोड्याची जमीन घेऊन ठेवलेली आहे, मात्र त्याच्यात अजून पुढे काय होत नाहीये. त्या संदर्भात सुद्धा आता त्या संदर्भात शासनाला तिथे MIDC आणावं असं वाटतंय, पण लोकांचा इथल्या विरोध आहे. उद्योग कुठलाही आणायचा म्हटला की एन्व्हायरमेंटवाले पहिले लगेच पुढे येणार की इथे प्रदूषण होणार आहे का, इथे अमुक होणार आहे का. म्हणजे उद्योग, रोजगार पण हवा आहे, पण कुठलं अजिबात प्रदूषण न होणार. पण त्यांना कन्व्हिन्स करण्याचं काम देखील तुम्ही करायचं आहे, कारण इथल्या जर बेरोजगारांना जर रोजगार मिळाला पाहिजे तर काहीतरी सक्षम अशी इंडस्ट्री यायला पाहिजे, आणि सक्षम इंडस्ट्री यायला पाहिजे तर MIDC यायला पाहिजे. त्याच्यानंतर मग पुढे त्याचे जे प्रदूषणकारी असतील, अप्रदूषणकारी असतील, हा पुढचा विषय. मात्र इथल्या तरुणांना रोजगार मिळणं हे फार महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं की माझ्या इथे पाठीमागे सुद्धा काही तरुण उभे आहेत. त्याच दृष्टिकोनातून जर बघितलं, आपली MIDC होणार होती, काय सांगाल? आणि एकूणच वैभववाडीतल्या रोजगाराचा प्रश्न काय? 28 एकर जागा ही नादोडा ग्रामपंचायतीचं एक्वायर झालेली आहे, आणि इथे कोणताही प्रोजेक्ट उभा राहिला की त्याला पहिले हेच लोक विरोध करतात. याच्या आधी आमच्या मतदारसंघाचे आमदार विनय कोरे म्हणून होते, त्यांनी साबुदाणा प्रकल्प एक आणला होता, त्याच्यावर पण केस घातली. त्याच्यानंतर साखर कारखान्याचं पण तसंच झालेलं आहे. खांडसरी होणार होती, त्याचं पण तसंच झालं आहे. आता पितांबरीवाले आले होते, गोखले काकांना माहितीच आहे, त्यांच्यावर पण तसंच आहे. म्हणजे कसं ह्यांना कमिशन नाही मिळालं की यांचा विरोध आहे.
कमिशन नाही मिळालं की ह्यांचा विरोध आहे असं म्हटलं जाते, परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये बेरोजगार जे आहेत, जो माणूस 10वी, जो एक सुशिक्षित बेरोजगार आहे तो 10वी 12वी करून ग्रॅज्युएट होऊन तो आपल्या तालुक्याच्या बाहेर जातोय. अनेक घरं इथली ओस पडायला लागलेली आहेत कारण इथे रोजगार नाही आहे. हा तरुण आपल्या इथे तालुक्यामध्ये जर टिकायला पाहिजे असेल तर काय व्हायला पाहिजे? फक्त वैभववाडी तालुक्यातच नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातच हा विषय आता यायला हवा आहे की प्रत्येक गावात तालुक्यात इंडस्ट्री आलीच पाहिजे. प्रत्येक वेळेला प्रदूषण आहे किंवा अडचण आहे हा विचार न करता आत्ता मुंबईला जाऊन सुद्धा तरुण नोकरी करतात म्हणजे काय करतात, 10-12 हजार रुपये नोकरीच करतायत ना. पण आमच्याकडे सुद्धा असे उद्योजक आत्ता वैभववाडीत सुद्धा आहेत, पण त्यांना ते मिळतच नाही आहेत ना कामगार. कारण एक तर त्यांची मानसिकता अशी झालेली आहे की 10वी-12वी झाल्यावर मुंबईला तरी जायचं, नाहीतर इथे नोकरीच करायची नाही. मग याला ही मानसिकता बदलण्यासाठी सुद्धा काम करणं अत्यंत गरजेचं आहे. माझ्याबरोबर इथे एक महिला प्रतिनिधित्व आहे. वैभववाडी तालुक्यातले ज्या महिला आहेत की ज्यांना स्वयंरोजगार करण्याची इच्छा आहे परंतु करू शकत नाही आहेत, या संदर्भातलं गेल्या 5 वर्षामध्ये काय कामकाज झालेलं आहे का आणि इथल्या महिलांची काय परिस्थिती? इथल्या महिलांची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. नगरपंचायतीमधलाच एक विषय आहे, ते आपण नगरपंचायतीला विषय नाही, आपण खासदारकीच्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरती आपण हे करतो. मॅडम, नगरपंचायत आणि तुमचं पर्यटन होतं, एक तर एक कुठला तो विषय नाही. विषय अशाच पद्धतीचा आहे की आपण वेगवेगळे विषय नाही आहे. नगरपंचायती म्हणजे ते अनुदान येतं बालविकास आणि महिला आणि शिक्षण. तर तालुका शाळेमध्ये मी एका कार्यक्रमाला गेले होते तर ते म्हणाले आम्हाला 1 पैसा सुद्धा नगरपंचायतीकडून मिळत नाही. तुम्ही लोकसभेचं जर म्हणत असाल, देशाचं सार्वत्रिक, तेच सांगते मी तुम्हाला मगापासून, तर देशामध्ये आजची महिला सुरक्षित नाही आहे. बरोबर आहे ना? मणिपूरचं बघा, मणिपूरचं उदाहरण. नक्कीच आपण एक मिनिट आपण वैभववाडी तालुक्यातल्या रोजगाराच्या संदर्भातल्या, महिलांच्या रोजगाराच्या संदर्भातला विषय आपण बोलतोय. मगाशीच तुम्ही त्या रोजगाराचा जो विषय काढलात, रोजगाराच्या विषयाच्या बाबतीत बोलायचं झालं तर उच्च शिक्षणाच्या बाबतीत 1 नंबरचा जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा ओळखला जातो. पण नोकरीच्या बाबतीत तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांना प्राधान्य दिलं जात नाही. परीक्षेसाठी बाहेर जावं लागतं. आता तलाठी भरती झाली, बाकीच्या परीक्षा झाल्या, त्या शिक्षक भरतीच्या वेळेस परीक्षा केंद्र बाहेर, म्हणजे इथल्या जवळपास 27,000 इथल्या परीक्षार्थींनी परीक्षा दिली आणि जवळपास त्यांना 5,000 रुपये खर्च आला बाहेर जाऊन परीक्षा देण्यासाठी. मग जवळपास 27,000 इंटू जर 5,000 केले तर 13,50,00,000 रुपयाचं नुकसान या भाजप सरकारने केलं या सगळ्या लोकांचं. एकूणच जर बघितलं त्यांचं असं म्हणणं आहे की जवळजवळ 13,50,00,000 रुपयाचं नुकसान केलेलं आहे. जसं आपण म्हणतो की इथल्या तरुणांना रोजगार नाही आहे, त्याचबरोबर वैभववाडी तालुका हा कृषी क्षेत्रात देखील आघाडीवरती असणारा तसा तालुका आहे. इथला आंबा आणि प्रामुख्याने काजूचं पीक जे आहे ते इथे अर्थकारण त्याच्यावरती थोडंसं अवलंबून असते. आणि याचा जर विचार केला आणि आत्ता आंबा आणि काजूचा जो विषय आहे त्याच्या हमीभावाचा विषय आहे, आपल्याकडे काजूला दर मिळत नाही याच्या संदर्भातला विषय, या संदर्भामध्ये आपण याच्याकडे जाऊया. एकूणच काजूला दर मिळत नाही आहे. काजू उत्पादक, काजू इथे करणारा शेतकरी प्रचंड मोठ्या प्रमाणातला आहे आणि त्याच्यावरती वैभववाडी तालुक्याचं बऱ्यापैकी अर्थकारण अवलंबून आहे. काय सांगाल? काजूला हमीभाव अद्याप मिळत नाही. आत्ताच आपण बघितलं की काजूला हमीभाव मिळत नाही हे जरी सत्य असलं तरी मॅडम आपण पाहिलं असेल मंत्रिमंडळाची जी आता शेवटची बैठक झाली त्याच्यामध्ये सर्व आपले या ठिकाणचे पालकमंत्री असतील, आमदार असतील, यांनी जाऊन जे अब्दुल सत्तार मंत्री आहेत त्यांच्याकडून त्याला अनुदान 10 रुपये अनुदान देण्याचं मान्य केलं. असं आहे की ही जी आयात होणारा काजू आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये आफ्रिकन काजू आहे, तो फार मोठ्या प्रमाणामध्ये येतो. तो 70, 75, 80 रुपयापर्यंत त्या कारखानदारांना मिळतो आणि म्हणून ती आयात पहिल्यांदा बंद होणं गरजेचं आहे. ती आयात बंद झाली तर इथल्या स्थानिक जो काय काजू हे आहे शेतकरी आहे त्याला निश्चित आपण पाहिलं असेल एक 7-8 वर्षापूर्वी पाहिलं तर हाच दर 170-180 रुपयापर्यंत होता, पण आज तो दर आपण पाहिलं तर 110-120 पर्यंत येऊन ठेपलेला आहे. म्हणजे अगदी चांगला काजू असेल तर 122-125 पर्यंत मिळतोय. आणि म्हणून शासनाने 10 रुपयाचे अनुदान देऊ केले गोवा सरकारच्या धर्तीवरती, ते खरोखर अभिनंदनीय आहे आणि त्यांचं कौतुक करायला पाहिजे. कारण शेवटच्या टप्प्यात ज्या वेळेला इथल्या स्थानिकाने हे विषय आपल्या राज्य सरकारच्याकडे मांडले, संबंधित मंत्र्यांच्याकडे मांडले, अब्दुल सत्तार साहेबांच्याकडे, त्यावेळेला त्यांनी तात्काळ या सर्व शेतकऱ्यांना प्रति किलो 10 रुपये अनुदान देण्याचं मान्य केलेलं आहे. बरोबर आहे. मी असं म्हणेन आपल्या समोर साहेब आपल्याकडे बरेच तरुण आहेत की जे भविष्यामध्ये काजू उत्पादक होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. अशांना भविष्यामध्ये त्यांनी जर काजू उत्पादन केलं तर त्यांना कुठेतरी एक पॉझिटिव्हनेस त्यांच्यामध्ये जर यायचा असेल तर निश्चितच त्याच्यासाठी प्रयत्न व्हायला पाहिजेत. काय सांगाल? कृषीवल आपला तालुका आहे, कृषीच्या दृष्टिकोनातून, काजूच्या दृष्टिकोनातून हमीभाव मिळण्यासाठी आपल्याकडे प्रयत्न अजून अद्यापही झालेले नाही आहेत.
काय सांगा? मॅडम, पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा हा फलोद्यान जिल्हा म्हणून आमच्या माननीय आमचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनीच हा केला होता. त्याच्यानंतर 8 वर्षापूर्वी आत्ताच साठे साहेब बोलले 8 वर्षापूर्वी काजूला 180 रुपये दर होता. त्यावेळी पण आमचंच आघाडी सरकार होतं. त्याच्यानंतर आता हे भाव खाली उतरला आहे, त्यावेळी त्यांचंच सरकार आहे. 5 वर्ष पण त्यांचं होतं, आत्ता पण त्यांचं आहे. 10 रुपये त्यांनी अनुदान दिलं आहे ना, तर ते कागदावर ठेवून उपयोग काय? शेतकऱ्याला मिळेल ज्यावेळी खात्यावर पडतील पैसे त्यावेळी त्याचा शेतकऱ्याला काहीतरी फायदा होणार आहे. कागदावर नक्कीच कागदावरती अनुदान देऊन उपयोगाचं नाही, तर त्याचा प्रत्यक्षात हे व्हायला पाहिजे. कारण आपला हा कार्यक्रम जो आहे तो जसे आपल्या तालुक्यातले प्रतिनिधी बघतायत तसंच अशा संहितेच्या कालावधीमध्ये कोणत्याही गोष्टीची जसं एखाद्या कागदावरती जरी आली तरी त्याची अंमलबजावणी होते का? नक्कीच याच्या संदर्भातलं हे आहे. आपल्याकडचे बरेच तरुण हा कार्यक्रम बघतायत आणि त्यांना देखील भविष्यामध्ये काहीतरी करण्याची उर्मी आहे. निश्चितच त्याच्यातून ते बोध घेतील. आपण आता बघूया, आपण अनेक गोष्टींवरती आता उहापोह केलेला आहे. आता आपण 4-5 वैभववाडीतल्या 4-5 महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आपण चर्चा केलेली आहे. मला आता तुमच्या दोघांकडूनही हे जाणून घ्यायला आवडेल की येत्या 5 वर्षामध्ये मतदारांकडून अपेक्षा काय आहेत आणि इथला विकास काय व्हायला पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे. कारण तुम्ही सगळेजण लोकप्रतिनिधी आहात, तुमच्याकडे निश्चितच लोक आपापले ज्या काही व्यथा आहेत त्या घेऊन येत असतील. काय म्हणणं आहे त्यांचं? कशा पद्धतीने विकास व्हायला पाहिजे? पुढच्या 5 वर्षामध्ये कशा पद्धतीचा विकास व्हायला पाहिजे? पहिल्यांदा आपण सांगा. उद्योग हा एकच असा आता आत्ताच्या परिस्थितीत आहे की उद्योगधंदा वाढल्याशिवाय इथे तरुण थांबणार नाही. तेव्हा उद्योगधंदे लहान जे इथे जे काय रॉ मटेरियल अवेलेबल आहे त्याच्यावर आधारित उद्योग झाले पाहिजेत. त्याच्यासाठी केंद्र सरकारचा प्रचंड पाठिंबा आहे. आत्तासुद्धा आहे, कितीतरी अशा योजना आहेत. पण दुर्दैवानं असं सांगावं असं वाटतं की त्या बाजूला मेळावे घेऊन सुद्धा तरुण 100% पाठ फिरवतात. प्रत्येकाला कॉर्पोरेट नोकरी हवी आहे आणि असं होणार नाही. प्रत्येकान उद्योगधंद्यात पडल्याशिवाय याच्या पुढे तरुणोपाय नाही. नक्कीच. मला 1 मिनिट आपण प्रत्येकाला बोलूया कारण आपण आता कन्क्लूड करतोय. मला सांगा, काजूच्या संदर्भातलं जे काय आहे संदर्भात मला अगदी असं सांगावं लागतं की अंतर्मन माझं सांगतं की एखादी महिला असेल, तिचा नवरा नसेल तर ती 4 काजूची झाडं 2 आंब्याची झाडं लावून जीव ओतून त्याची निगा करते. त्यात वादळ वारा पाऊस होतो, ती नैसर्गिक आपत्ती आहे. पण त्या काजूला दरच नाही आहे मिळत. मग आयात थांबवायची कोणी? आम्ही थांबवायचे का? केंद्र सरकारचा अधिकार आहे ना तो. कांद्याची निर्यात लगेच थांबवली जाते. तेव्हा शेतकऱ्यांचं काय केलं जातं? शेतकरी रस्त्यावर उतरले, खेळ ठोकले, त्यांना येऊ दिलं नाही. आमची हीच अपेक्षा आहे की आम्हाला निर्भीडपणे महिलांना रात्रीचं फिरता आलं पाहिजे. त्या नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत, वैभववाडीच्या प्रथम नागरिक त्या उभ्या आहेत. हा सन्मान झाला का? नक्कीच आपण या संदर्भात बोलणार आहोत. आपण पुढच्या 5 वर्षामध्ये वैभववाडीचं चित्र कशा पद्धतीचं असायला पाहिजे. त्यांनी सांगितलेलं की उद्योग यायला पाहिजेत, परंतु उद्योग करण्यासाठी इथला तरुण तयार नसतो. त्यांना कॉर्पोरेट नोकरी पाहिजे. काय तुम्ही कशा पद्धतीने कन्व्हिन्स करणार? आत्ता रोजगाराचा जो मुद्दा आला आहे त्याच्या संदर्भात पुढील 5 वर्षासाठी 5 वर्षासाठी खासदार साहेबांचा एक आराखडा तयार आहे. इथल्या तरुणांना इथेच रोजगार मिळावा याच्यासाठी MIDCसाठी प्रयत्नशील असणार आहोत आम्ही. आत्ता जर आधी देखील आपण 2 ठिकाणी MIDCसाठी जागा बघितल्या होत्या, परंतु सरकार बदलल्यानंतर ह्यांचं खोके सरकार आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी थांबवल्या गेल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी हा सगळा स्टे आणल्यानंतर परत जेव्हा आमचं सरकार येईल त्यावेळी इथल्या भूमिपुत्रांना इथेच प्राधान्य मिळेल आणि त्या नोकऱ्यांमध्ये भूमिपुत्रांना प्रामुख्याने प्राधान्य मिळणार याची 100% ग्वाही खासदार साहेबांनी प्राधान्य. मॅडम, बेरोजगाराबद्दल बोलायचं तर मुस्लिम बांधव आमच्याबरोबर आहेत, दलित बांधव आमच्याबरोबर आहेत. एवढे भयभीत झालेले आहेत. आज पासपोर्टसारख्या ठिकाणी मी नोकरी करून आलेलो आहेत. जास्तीत जास्त पासपोर्ट बनतायत. लोक देश सोडून चालले आहेत. तुम्ही कुठले उद्योगधंद्याचं वार्ता करतायत? इथे रोजगार कुठले मेळावे लावत आहेत? कोण पाठ फिरवत आहे? देशाकडे पाठ फिरवायला लागलेत लोक पळायला लागलेत. त्यांना स्थिरवण्याचं काम देखील आपलं आहे. स्वतः मनसेचे राज ठाकरे साहेब स्वतः बोलले की 6 लाख उद्योगधंदा व्यावसायिक देश सोडून गेलेले आहेत. ही नक्कीच हे जेव्हा हे तरुण जेव्हा तालुका सोडून जात आहेत त्यावेळेस त्यांना इथे थारवण्यासाठी आपल्याकडूनच त्यांना थारवण्यासाठीच्या उपाययोजना करायला पाहिजेत. मला असं वाटतं की जसं ह्यांनी सांगितलं की उद्योग यायला पाहिजेत, मात्र त्यांना कॉर्पोरेट नोकऱ्या पाहिजेत. मॅडम, पहिल्यांदा हा प्रश्न आपण आपल्या मनाला विचारूया की या ठिकाणी आपण पाहिलं कितीतरी लाख कोटीचा आपल्याकडे राजापूरसारख्या ठिकाणी आपल्याकडे नाणारसारखा प्रकल्प येतोय. त्याला विरोध कोण करतंय सांगा ना. इथल्या तरुणांना दोन
आपल्या इथल्या रोजगार मिळण्यासाठी आपण जो एवढ्या लाख आपल्या तरुणांना इथं रोजगार मिळणार आहे तो रोजगार न मिळावा म्हणून कोण प्रयत्न करतंय बघा ना. कारण त्याला विरोध, ज्या कातळावरती गवतही उगवत नाही त्या ठिकाणी निव्वळ आपल्याला विरोध करायचा आहे म्हणून विरोध करायचा. आपण पुढच्या 5 वर्षामध्ये कशा पद्धतीने निश्चित या ठिकाणी जर आमचं सरकार केंद्रामध्ये आलं, राज्यामध्ये पुनश्च आलं तर या ठिकाणी नाणार सारखा प्रकल्प हा होणारच, या ठिकाणी रोजगार मिळणारच. इथे जर या पद्धतीने पुढच्या 5 वर्षामध्ये वैभववाडी तालुक्याला स्थिरत्व यायचं असेल तर काय व्हायला पाहिजे? आता त्यांनी नाणारच्या बाबतीत जो विषय बोलला, नाणार हा विनाशकारी प्रकल्प सिंधुदुर्गात होऊ देणार नाही. वाटेल ते होऊ देत, म्हणजे सत्तेत आले तरी आम्ही होऊ देणार नाहीत. तो प्रकल्प नाणारमुळे वैभववाडी अडकलेले आहेत. ह्यांच्या नेत्यांनी जमिनी घेऊन ठेवलेल्या आहेत. नाणारमुळे वैभववाडीचं अर्थकारण कसं बदलणार आहे हे आपण भविष्यामध्ये बघू. आपण आता वार्ता करतोय पुढच्या 5 वर्षामध्ये वैभववाडीच्या विकासात्मक दृष्टिकोनातून कशा पद्धतीने कोण हात देऊ शकतो? मॅडम, जर वैभववाडीचा पुढच्या 5 वर्षात विकास करायचा झाला तर सर्वांनी एकमेकाची उणीधुणी काढणं बंद केलं पाहिजे. सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. दुसऱ्या ठेकेदारासाठी किंवा ह्याच्यासाठी कामं न करता लोकांच्या विकासासाठी, जनकल्याणासाठी कामं केली पाहिजे. एखादी बिल्डिंग वाचवण्यासाठी 25-25, 30-30 लाखाची रिटर्निंग वॉल न बांधता कुठे जिथे गरज आहे तिथेच ती घातली पाहिजे. आता 50 लाखाचे इथे गटार घातले ते काय इथे म्हणजे सावली कोल्ड्रिंक हाऊसच्या समोर, त्याच्या पुढे ते पाणी कुठे जाणार याचं काही हेच नाही आहे. त्याच्या नगरपंचायतीच्या कडेला गटार बांधला आहे, त्याची रुंदी मला वाटतं पूर्ण जिल्ह्यात तेवढी रुंदी कुठंच नाही आहे. असं त्यांनी गटार बांधताना आपण होतात ना इथे, आपण तेव्हा थांबण्याचं काहीतरी करायला पाहिजे होतं त्याच्यामध्ये. निश्चितच PWD DSR 11,000 रुपये असताना 33,000 रुपये DSR रेट आहे ह्याला आहे. मला एक आश्चर्य वाटते की गटार बांधून होईपर्यंत आपण ते बघत होतात आणि आता गटार बांधून झाल्यानंतर आपण म्हणताय त्यांनी हे केलं पाहिजे. त्याची सर्व आम्ही माहिती मागवलेलीच आहे. एकूणच आपल्याला वैभववाडी तालुक्याचं जे काही भवितव्य आहे पुढच्या 5 वर्षाचं त्या संदर्भामध्ये काय असेल? वैभववाडीमध्ये जसे कोल्हापूरचे लोक स्थायिक होऊ मागतात, परंतु कोकणातले काही 30-35 वर्ष काही लोकांकडे जशी सत्ता होती, तिकडचं जे भयानक वातावरण आहे कदाचित बिहारला आणि ह्यालाच लाजवेल असं वातावरण, झारखंडला लाजवेल असं वातावरण इथं तयार केलेलं आहे. त्यामुळे रोजगारासाठी जरी थांबला, इथे लोकांच्या जमिनी हडप करण्यापासूनचे प्रकार राजकीय ताकदीने लोक करतात. असे प्रकार जेव्हा होत असतात तेव्हा लोकांना असं वाटतं की माझा उद्या रोजगार मिळाला तर खंडणी देऊनच इथे मला पगार घ्यावा लागेल. ही जी जर अवस्था बिहारसारखी आणि जरपर्यंत बदलत नाहीत, इकडचे नेते जे आहेत ते बदलत नाहीत. आमचा जो विनम्र नेता आहे, लोकसभेचा नेता आहे, सामान्याचा नेता आहे विनायकजी राऊत साहेब, त्यांच्यासारखे पुन्हा नेते यांच्या विरोधात उभे राहायला येत नाहीत, तोपर्यंत हे फक्त स्वप्नवत राहणार आहे. आपला प्रश्न हा पुढच्या 5 वर्षांनी जर असाच राहणार आहे. फक्त आता त्यांचा विरोधक आम्हाला कोण आहे, कोणाला हरवायचं ते ठरवलं. आपण भविष्यामध्ये बघणार आहोत. कारण गेली 10 वर्ष देखील खासदार विनायक राऊतच होते. गेल्या 10 वर्षात देखील इथल्या तरुणांना रोजगार देण्यासाठीचे त्यांचे प्रयत्न निश्चितच झालेले असतील आणि त्या दृष्टिकोनातून पुढे झालेलं असेल. मला असं वाटते, एकच मिनिट, मी पहिल्यांदा यांच्याकडे येते. आपण पुढच्या 5 वर्षात वैभववाडी तालुक्याचा विकास कशा पद्धतीने बघताय? विकासाचा उद्देश हा पहिला इथल्या तरुणांना रोजगार. गेले 10 वर्ष खासदार इकडे आहेत, पण कधी दिसले नाही आम्हाला की बाबा त्यांनी काही विकासासंदर्भात एखादी योजना आणली किंवा काय दिलं. इथे हा पर्यटन स्थळ आपण म्हणून सिंधुदुर्ग हा पर्यटनही आहे. याच्यामध्ये मासे प्रमाण मोठं आहे आपल्याकडे. त्याचा कोल्ड स्टोरेजचा आपला मोठा उद्योग त्यांनी करायला पाहिजे. केंद्राकडनं काहीतरी निधी घेऊन आणून स्वतः त्यांच्याकडनं निधी आला पाहिजे होता, पण कुठे तो दिसलेला नाही. त्यांचा टोलचा विषय आपण वैभववाडी तालुक्यामध्ये विकासाच्या दृष्टीने काय व्हायला? तसंच मच्छी हा देवगडचा राहिला. इथे कोकणामध्ये या वैभववाडी साईडकडे काजू जास्त प्रमाणात होतात. त्वचं काजूचं स्टोरेज करणं किंवा काजूचं उत्पादन ते बाहेर जायला पाहिजे. ह्या गोष्टी होत नाही आहे ना. युवकांना रोजगार, आज जर रोजगाराचा विषय काढला तर काहीच मिळत नाही. इथले रोजगार बाहेर जात आहे, म्हणजे का होतं आहे तो विषय काढायला पाहिजे. तर ह्यांचं जर म्हणणं आहे की नाणार हा याचं प्रदूषण करावे, ठीक आहे ना, मग ह्यांनी तर त्याविषयी मध्ये साईन करून दिली होती की हा प्रकल्प झाला पाहिजे. पण या संदर्भामध्ये आपण नाणार हा एक वेगळा विषय होऊ शकतो चर्चेचा. म्हणजे उद्योगधंदे येताना इथल्या स्थानिकांचा विचार केला पाहिजे आणि तो त्या मुलांपर्यंत जायला पाहिजे उद्योग, तर त्याचा काहीतरी बेनिफिट होईल. आता आरोग्य विभाग हा तुम्ही बघाल तर इथे काहीच नाही आहे. आज आपल्याला इकडनं जावं लागतं, गोव्याला जायला होतं. म्हणजे बरोबर आहे. आपण आरोग्य विभागाच्या दृष्टिकोनातून सुद्धा, म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील वैभववाडी हा तसा मागासच राहिलेला आहे. मगासपासून एक दादा आहेत ते सांगतायत रोजगाराच्या संदर्भात. थोडक्यात तुमचं काय म्हणणं आहे? रोजगाराच्या संदर्भात आमचे केंद्रीय ह्याचे मंत्री नारायण राणे साहेबांनी परवाच कुडाळमध्ये जाहीर केलं
की दौडा मार्गाला 800 एकर जागा आहे, तिथे आपण 200 कंपन्या आणतो आहे आणि त्याचं ट्रेनिंग सेंटर आपण कणकवलीला वापरत आहे की हजारो लाखो लोकांना या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून नोकऱ्या मिळावा हा त्यांचा प्रयत्न आहे. आता ह्याच्या आपण तुम्ही नादावड्याचं याचं म्हणताय, नादावड्यामध्ये 28 एकर आपली MIDCसाठी राखीव जागा आहे, त्याच्यामध्ये पण आपली नितेश राणे साहेब त्या MIDC होण्यासाठी ते उद्योग हे प्रयत्न करतात. आता पुढच्या वर्षी त्या तिथे चालू होण्याचा प्रयत्न आमदारांच्या वतीने चालू आहे. नक्कीच आपण विकासाच्या दृष्टिकोनातून हे बघत होतो. आपला 1-2 मिनिटं राहिलेली आहेत, थोडक्यात निवडणुकीच्या तोंडावर हे होणार आहे ते होणार म्हणण्यापेक्षा मागच्या 34 वर्षात काय केलं ते सांगितलं असतं तर ह्या वल्गना करायची गरज नसते. मला वाटतं गॅरंटी टीवर लय ऐकलं, परंतु उमेदवारांची अजून गॅरंटी मिळालेली नाही. ते आता आम्हाला आश्वासन देतात. आपण वैभववाडीच्या आज आपण वैभववाडी तालुक्यामध्ये आज एक या लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती इथल्या प्रतिनिधींचं, इथल्या पक्षीय पुढाऱ्यांचं काय म्हणणं आहे याच्याबरोबर चर्चा केलेली आहे. एकूणच जर पहिल्या प्रश्नापासून शेवटच्या प्रश्नापर्यंत जर बघितलं तर मला असं वाटते की या संदर्भामध्ये एकूणच या दोन्ही यांचं जे काही मतमतांतरं आहेत ती थोडीशी कॉन्ट्राडिक्टरी असू शकतात. मात्र एका प्रतिनिधीने जे काही सांगितलेलं आहे की सत्ता कोणाची असो काही असो, मात्र विकास करताना प्रत्येकाने हातात हात घालून या विकासासाठी प्रयत्न करायला पाहिजे. मला वाटते वैभववाडी तालुक्याला जर ऊर्जितावस्था जर यायची असेल तर हे जे वाक्य आहे ते फार महत्त्वाचं ठरणार आहे. जर तुम्ही एकमेकांच्या हातात हात घालून जर काम केलात, पक्षीय राजकारण न आणता काम केलं तर वैभववाडी तालुक्याला विकास हा फार दूर नाही आहे. आणि भविष्यामध्ये या दृष्टिकोनातून जर काम झालं तरच वैभववाडी तालुका हा त्याच्यातल्या नावाप्रमाणे वैभवशाली असू शकेल. कोकणसाद नंबर 1 पहा चॅनल, कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसादच्या वतीने हा लोकसभा मतदारसंघाच्या वरती आधारित कार्यक्रम आज वैभववाडी तालुक्यामध्ये घेतला. त्याच्यामध्ये पक्षीय प्रतिनिधींनी फार चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे. त्यांचे कार्यकर्ते देखील इथे फार मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले होते. निश्चितच वैभववाडी तालुक्याचे जे काही मत आहे ते त्यांनी त्यांच्या रूपात मांडलेलं आहे. परंतु एकच आहे, शेवटचं आणि महत्त्वाचं वाक्य असं आहे, वैभववाडीसाठी सगळ्यांनी एकत्र काम करण्याची निश्चितच गरज आहे. राजकारण विकासाचं की लोकप्रतिनिधींच्या फायद्याचं? राजकारण सामान्यांसाठी की राजकीय फायद्यासाठी? कॉन्ट्रॅक्टरच्या की गावच्या भल्यासाठी? ऐकूया तुमच्याच गावच्या राजकारण्यांकडून आमने सामने. पहा फक्त कोकणसाद लाईव्हवर.